मी आता जुन्नर तालुका आपला माणूस आपली आघाडी, आपला माणूस आपल्या आघाडीने हा पक्ष रजिस्ट्रेशन केलेला आहे. त्याचं उद्घाटन त्या कार्यालयाचं आज सायंकाळी 6 वाजता आहे. जुन्नरचे मनसेचे आमदार शरदद सोनवणे यांनी आज जुन्नर शहरामध्ये एका नव्या पक्षाची घोषणा केली आहे. त्या पक्षाचं नाव आहे आपला माणूस आपली आघाडी. मनसेमध्ये असतानाही नव्या पक्षाची घोषणा केली आहे. यामागचं त्यांचं काय धोरण आहे आपण जाणून घेऊयात. दादा काय सांगाल? महाराष्ट्र विधिमंडळाचा मी एक जबाबदार लोकप्रतिनिधी मनसेच्या निमित्ताने संपूर्ण राज्यामध्ये काम करतोय आणि लोकांनी मला खूप अपेक्षेने या चिन्हावर निवडून दिले. आपल्याला कल्पना आहे ती निवडणूक जी झाली त्या निवडणुकीमध्ये असलेला संपर्क आणि लोकांचा विश्वास करून मी एवढी मोठी निवडणूक पार पाडली आणि ती जिंकलो सुद्धा. खरं तर हे सगळं श्रेय माझ्या जनतेचं आहे आणि त्यावेळेला राजसाहेबांनी जो विश्वास देऊन मला जे तिकीट दिले त्या तिकिटीला मी खरं तर समर्थपणे सामोरं गेलो आणि त्या विजयाचे खरे मानकरी खऱ्या अर्थाने या विश्वासाला माझी जनता त्यांची दिलेल्या तिकिटीला सार्थक ठरली. परंतु मी गेले 2 वर्ष आमदार झाल्यानंतर तालुक्यात फिरतो आहे. तालुक्यामध्ये फिरत असताना मी पाहिलं की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्यासाठी मनसे पक्ष ग्रामीणमध्ये पोचायला तसा पाहिलं गेलं तर अवकाश आहे. आणि मग इथे पारंपरिक पद्धतीचे पक्ष आहेत. मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या दोन्ही पक्षांच्या संघटनेची ताकद तालुक्यामध्ये जास्त आहे. परंतु लोकांची त्यांच्याकडून जी अपेक्षा आहे त्या अपेक्षा फुल ठरलेल्या आहेत. जुन्नर नगरपालिका हे 150 वर्षाची असलेली ऐतिहासिक नगर परिषद आहे आणि ऐतिहासिक असलेल्या नगर परिषदेला 150 वर्षामध्ये कुठल्याही असलेल्या समाजाच्या असलेल्या उत्कर्षाची जाणीव इथल्या राहणाऱ्या रहिवाशाला वाटत नाही. मी मागच्या 2 महिन्यापूर्वी सहज जुन्नरचा दौरा केला. कुणालाच बरोबर नाही घेतलं. मी आणि माझ्यावर एक सिंगल कार्यकर्ता घेऊन मी छोट्या असलेल्या गल्ल्यांमध्ये फिरलो आणि तिथल्या व्यवस्थित काम करणाऱ्या फुलावाल्यापासून तर रोजगार करणाऱ्या हातावर जी टपरी लावतो किंवा एखादी वडापाव विकतो, एखादा हाराचा धंदा करतो, एखादा फुलाचा धंदा करतो, एखाद्या चर्मकाराचा व्यवसाय करतो, अशा सर्व माझ्या या जुन्नर शहरातल्या छोट्या व्यक्तिमत्वांना मी भेटलो आणि त्यांच्याशी मी खुला चर्चा केली. एक अख्खा संपूर्ण दिवस मी जुन्नर शहरामध्ये घालवला. कुठल्याही राजकीय व्यवस्थेच्या माणसाला बरोबर न घेता मी संयमाने हा दौरा केल्यानंतर माझी एक गोष्ट लक्षात आली. लोकांची जुन्नर बदलावी, जुन्नरमध्ये डेव्हलपमेंट व्हावी, जुन्नरचा विकास व्हावा म्हणून अपेक्षा आहे. पण दादा हे तुमच्याशिवाय होणार नाही, हे कोणी करणार नाही. एकमेव तुम्ही आम्हाला या पदावर काम करून लोकांना न्याय देतील असं वाटतं आणि म्हणून या तुम्ही असलेल्या व्यवस्थेमध्ये कुठलाही राजकीय पक्ष किंबहुना कुठल्याही जातीचा व्यवस्थेचा विषय डोक्यामध्ये न घेता, म्हणजे काही लोक या भूमीमध्ये वारंवार एकमेकांबरोबर राहतात, सण साजरे करतात, पण हिंदू मुस्लिमच्या ऐक्याला सुद्धा निवडणुकीमध्ये धक्का लावतात. निवडणूक आली की पक्षीय वातावरण, निवडणूक आली की धार्मिक वातावरण. मला या सगळ्या गोष्टी बाजूला करून ज्या जनमानसांनी कौल दिला आणि सांगितलं का तुम्ही वेगळं काहीतरी अधिष्ठान उभं करा आणि वेगळं अधिष्ठान उभं करायचं म्हटलं तर एक चिन्ह पाहिजे. मग मी निवडणूक आयोगाला भेटलो, माझ्या काही राजकीय विश्लेषक असेल लोकांना भेटलो. ते म्हणले साहेब तुम्हाला जर पक्ष रजिस्टर करायचा असेल आणि एक चिन्ह घ्यायचं असेल तर त्या चिन्हाला तुम्हाला रिझर्वेशनमध्ये आणावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला 100% त्या चिन्हाला निवडणूक आयोगाकडं मागावं लागेल. आणि म्हणून मी ती सगळी तयारी केल्यानंतर मी ठरवलं की कुठल्या पद्धतीचा स्थानिक स्वराज्य संस्थेचा लोकांच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी पक्ष काढायचा. तर आपला माणूस आपली आघाडी, आपला माणूस आपल्या आघाडीच्या माध्यमातून ही स्थापना करून तिचं रजिस्ट्रेशन करून
पुढच्या आठवड्यामध्ये मला सिम्बॉल मिळणार आहे आणि उद्याचं पॅनल जे उभं राहणार आहे ते 17च्या 17 जे उमेदवार आहेत. आपण जाणताय की आताच्या सरकारने नवीन घोषणा केलेली आहे की आताचा उद्याचा नगराध्यक्ष आहे तो जनतेमधून येणार आहे. म्हणजे नगराध्यक्षाचं एक मत आणि उर्वरित असलेले 17च्या 17 लोकांना असलेलं एक मत, अशा पद्धतीचा विकासाच्या मुद्द्यावर मी ही निवडणूक लढणार आहे. कुठल्याही जातीच्या किंवा पक्षाचा राजकीय व्यवस्थेचा विचार न करता 100% ही निवडणूक या पक्षाच्या बॅनरखाली लढवून या जुन्नरच्या असलेल्या उत्कर्षासाठी आणि या जुन्नरच्या असलेल्या उद्याच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी छत्रपती शिवरायांची ही भूमी आहे. खूप आदरणीय राज्यामध्ये देशामध्ये राजांचं नाव घेतलं जातं, परंतु त्या जनतेची काय अवस्था आहे, शिवरायांनी जे स्वप्न पाहिलं, ज्या स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्या स्वराज्याच्या जनतेची काय अवस्था आहे. रस्ते नाही, लाईट नाही, पाणी नाही. आणि मी पाहतोय, मी निवडून गेलोय, आज 2 वर्ष झाले आमदार झालोय. इथल्या असलेल्या स्थानिक असलेल्या संपूर्ण जी बॉडी आहे त्या बॉडीने साहेब तुम्ही या, तुमचा आम्हाला सत्कार करायचा आहे आणि आम्हाला तुमच्यासमोर काही महाराष्ट्र शासनाच्या दरबारातून काही कामं घ्यायची आहेत किंवा नगर उत्थानाच्या बाबतीमध्ये आम्हाला चर्चा करायची आहे किंवा डेव्हलपमेंटची चर्चा करायची आहे. अशी एकही बैठक दुर्दैवाने मागच्या 2 वर्षामध्ये मला या नगरपालिकेच्या असलेल्या विद्यमान असलेल्या कुठल्याच बॉडीने बोलवलं नाही. वैयक्तिक मित्र आमचे जे आहेत त्यांनी आम्हाला बोलवणं केलं, त्यांनी आमचा मान सन्मान केला, परंतु जी बॉडी म्हणतात, जे पॅनल म्हणतात ते 17च्या 17 बॉडी आणि स्वीकृत असलेल्या दोघं असे 19 लोकांनी मला आमदार म्हणून त्या ठिकाणी प्रोटोकॉलने पाचारण केलं नाही. म्हणजे हा माझा अपमान नसून माझ्या सर्वसामान्य जनतेचा अवमान आहे. आणि म्हणून मला ताकीद द्यायची आहे की जो खुर्चीवर माणूस बसतो ती खुर्ची स्वतःची नाही, तर ती खुर्ची जनतेची खुर्ची आहे. आणि म्हणून निर्णय घेतला की उद्याच्या निवडणुकीमध्ये आम जनतेचं असलेली आघाडी आणायची, आम जनतेचा असलेला नगराध्यक्ष आणायचा, संपूर्ण पॅनल आणायचं आणि भ्रष्टाचार विरहित, भ्रष्टाचाराचा इतक्या वर्षाचा असलेला जो आतापर्यंतचा जो लोकांमध्ये जो असलेला भीतीचा असलेला चर्चेचा स्वर आहे तो मला बदलायचा आहे. 100% दर्जेदार कामं आणि मला ह्या असलेल्या पक्षाच्या माध्यमातून उद्याच्या असलेल्या नगर परिषदेच्या माध्यमातून ग्रामीणची 1 नंबरची नगर परिषद मला ती करायची आहे. उद्याच्या नवी मुंबईची जी आपण महानगरपालिका पाहत आहे किंवा आपण पिंपरी चिंचवडची महानगरपालिका पाहतोय, या नगरपालिकेने महानगरपालिकेने स्वतःचं अस्तित्व उभं करून लोकांच्या जीवनमानामध्ये बदल करून दाखवलेला आहे. त्याच पद्धतीचा बदल मला जुन्नर शहरामध्ये अपेक्षित आहे. निश्चितपणे उद्याच्या असलेल्या या आघाडीच्या माध्यमातून मी त्यांच्याबरोबर स्पर्धा करायला आता तयार झालेलो आहे. माझ्या असलेल्या जुन्नरच्या शहराच्या लोकांना निश्चितपणे मी हे स्वप्न दाखवतोय आणि ते स्वप्न दाखवत असताना ते स्वप्न पूर्ण करण्याची सुद्धा आपला माणूस आपल्या आघाडीच्या माध्यमातून जबाबदारी स्वीकारतोय. माणसं साधी असतील माझी पण करप्टेड नसतील, माणसं सरळ असतील माझी पण कुणाला अवमान करणार नसतील. विकासाचं धोरण, विजन, या जुन्नर शहरामध्ये सुंदर पद्धती दर्जा रस्ते, कुठेही गाडीचं साम्राज्य नसणार, ड्रेनेजची चांगली व्यवस्था, छोट्या छोट्या काही ठिकाणी फुटपाथवर फ्लॉवर पॉट ठेवले जातील. 100% जेवढं शहर आहे ते संपूर्ण LED खाली आणलं जाईल आणि विद्युत रोषणाई केली जाईल. संपूर्ण शहरामध्ये कुठेही फिरत असताना कुठेही गलिच्छ वातावरण राहणार नाही, ही काळजी मात्र मी घेणार आहे. आणि ठेके घेणारे, ठेकेदार घेणारे, टक्केवारी घेणाऱ्या माणसांना हद्दपार केल्याशिवाय माझा पक्ष राहणार नाही. एवढंच स्थानिक स्वराज्याच्या बाबतीमध्ये मला आपल्याला सांगायचं आहे. म्हणून मला आमदार साहेब, आपण जो नवीन पक्ष काढणार आहात हा जुन्नर नगर परिषदेपुरता, जुन्नर पंचायत समितीपुरता, जिल्हा परिषदेपुरता की भविष्य काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीपुरताही असेल? निश्चितपणे मी आता मनसेचा महाराष्ट्राचा आमदार आहे. राजसाहेबांचा राजकीय मी कुठल्याही पद्धतीचा विश्वासघात करून मी राजकीय व्यवस्थेचा विचार तरी आजपर्यंत केलेला नाही. आज जे काही लोकांनी मला जी या ठिकाणी भूमिका दिली त्या भूमिकेशी संलग्न राहून या पक्षाची निर्मिती उद्याच्या असलेली 16 डिसेंबरला जी निवडणूक होऊ घातलेली आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची, ती नगर परिषद आणि भविष्यामध्ये येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये जी काही निवडणूक होणार आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, कारण ह्या सर्वसामान्य जनतेचे रोजची जी कामं आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे जास्त असतात डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये. आणि येणारी खालचे नगरसेवक, येणारे पंचायत समिती, येणारे जिल्हा परिषद हे नेमके चांगले असले तरच खरं तर विकास या तालुक्याचा होऊ शकतो. नाहीतर मी वरती
आमदार म्हणून चांगलं काम करतो आणि खालच्या स्थानिक स्वराज्य संस्था इतर पक्षाच्या हातात जातात त्यावेळेला कॉर्पोरेशन मिळत नाही. मला दुःखाने सांगावं लागेल की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या असलेल्या बोर्ड ऑफ डायरेक्टर संचालक सभापती आणि त्यांच्या बाजार समितीच्या संचालकांनी अजूनपर्यंत मला पाचारण केलं नाही आमदार म्हणून. का सहकारामध्ये त्यांच्या अडचणी उद्याच्या असलेल्या दरबारामध्ये कोण मांडणार? तालुक्याचा स्थानिक आमदार म्हणून त्यांना शासन दरबारी उद्याच्या असलेल्या अडचणी कोण बाहेर काढणार? दुसरी गोष्ट, शेतकरी आज अडचणी येत आहे, ज्या वेळेला समन्वय साधायचा आहे आमदाराची गरज नाही लागत का? पण ह्या लोकांना काय पक्षाचा वेळ लागलेला आहे? पक्ष हा केवळ लोकांच्या हितासाठी असावा, त्यांच्या व्यवस्थेसाठी असावा, मत्सरासाठी नाही. आणि ती खुर्ची सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी उभी राहावी. मी आपल्याला पाहतोय पंचायत समितीचं सुद्धा ज्या पक्षाचं मी 10 वर्ष काम केलं शिवसेनेचं, ज्यांना सभापती म्हणून खुर्चीवर आल्यात ती आणि त्यांची सगळी ग्रामपंचायती पंचायत समितीची बॉडी त्यांनी सुद्धा अजूनपर्यंत मला एकदाही पाचारण केलं नाही. आज इमारत उभी राहिलेली आहे पंचायत समितीची, खरं तर तुटपुंजा निधी आहे, त्याचा जास्त निधी मागायचा आहे. मागणी करायला आमदारांना स्वतः ग्रामविकास मंत्र्यांशी बोलावं लागणार आहे, पालकमंत्र्यांशी बोलावं लागणार आहे, मुख्यमंत्र्यांशी बोलावं लागणार आहे. पण तरीसुद्धा मिळालेल्या खुर्चीवर ही सगळी जी मंडळी आहेत त्यांनी विजनरी आणि लोकांच्या विकासाच्या दृष्टीने समन्वयाचं नातं जोडलं पाहिजे. आमदार साहेब, आपला पक्ष जुन्नर तालुक्यापुरतंच काम करणार आहे, जिल्ह्यापुरतं काम करणार आहे का राज्यात काम करणार आहे? आता तरी सध्या माझा पक्ष, मी आपल्याला सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठीच हा पक्ष उभा केलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जुन्नर तालुक्यापुरत्याच नाही तर महाराष्ट्रामध्ये आहे. आपला पक्ष पुणे जिल्ह्यातच काम करणार की राज्यात पुढे वाढवणार आहेत? नाही, सध्या तरी हा माझा पक्ष, आता मी माझी तयारी जी केलेली आहे ती फक्त जुन्नरपुरती केलेली आहे, जुन्नरच्या स्थानिक स्वराज्यासाठी केलेली आहे. या निवडणुकीमध्ये मनसेची आणि आघाडीची युती होईल? मनसे म्हणजे मीच आहे ते, आणि मला असं वाटतं की राजकीय व्यवस्थेच्या बाहेर जाऊन ही निवडणूक लढवली ही लोकांची असलेली कालची भूमिका आहे. मी समाजामध्ये जेव्हा फिरलो तेव्हा ते पारंपरिक असलेल्या पक्षाच्या चिन्हाला कंटाळलेले आहेत. आणि ग्रामीणमध्ये मनसे साहेबांना कल्पना आहे की शहरामध्ये जे मनसेचं वातावरण आहे ते ग्रामीणमध्ये नाही आहे. हे काय आता टाकलं जायचं गाडगं लपवायचं असे काही प्रश्न आहे. पण हे जे पारंपरिक मोठे बलाढ्य पक्ष आहे यांच्या विरोधात जर लढाई उभी करायची असेल तर मला निश्चितपणे राजकीय व्यवस्था बाजूला ठेवून सार्वजनिक भूमिका डोळ्यासमोर ठेवून ही निवडणुकीला सामोरं जावं लागेल. आमदार साहेब, ज्या पक्षातनं आपण निवडून आलात त्या पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे त्यांनी जर काही वेगळी भूमिका घेतली किंवा पक्षातून काढण्याचा निर्णय घेतला तर पुढचं धोरण आपलं काय राहील? नाही, प्रश्न असा आहे, मी महाराष्ट्र राज्याचा एकमेव आमदार आहे आणि साहेबांना सर्व अधिकार आहेत, ते पक्षाचे प्रमुख आहेत. पक्षात मला ठेवलं, पक्षातून बाहेर काढलं, पक्षातून त्यांनी मला का बाहेर काढावं हा पण प्रश्न आहे. मुळात असा आहे की इथे काम करत असताना इथल्या लोकांच्या हितासाठी घेतलेला निर्णय हा स्वागतार्थ आहे. लोकांच्या हिताच्या दृष्टीने आम्हाला काम करणं हे स्वागतार्थ आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये मी लोकांचा विकास आणि माझ्या तालुक्याच्या शहराच्या असलेल्या भूमिकेशी संलग्न राहून मी हा विचार करतोय. साहेब काय विचार करतील हा सर्वाधिकार साहेबांना आहे आणि साहेबांचा मान सन्मान सांभाळणं ही सगळी जबाबदारी माझी आहे. तुम्ही जी नवीन आघाडी स्थापन केलेली आहे इतर राजकीय पक्षाबरोबर तालुका पातळीवर आघाडी करणार? कुठल्याही पक्षाबरोबर आघाडी करणार नाही, कोणत्याही राजकीय पक्षाबरोबर आघाडी करणार नाही. कारण उद्याची जी पॅनलची जी निवडणूक आहे ती 100% माझ्या नेतृत्वाखाली या जुन्नर शहरामध्ये खूप मतांनी, प्रचंड मतांनी निवडून जाणार असल्या कारणामुळं इतर लोकांशी जर मी समजा हातमिळवणी करायचा प्रयत्न केला तर लोकांना माझ्यावरचा विश्वास कमी होऊन जाईल आणि म्हणून मी कधी चूक करणार नाही. 100% निवडणूक ही आपला माणूस आपल्या आघाडी या पॅनलच्या खाली निवडली जाईल. जुन्नर तालुक्याचे मनसेचे एकमेव आमदार शरदद सोनवणे यांनी नवे पक्षाची घोषणा करून महाराष्ट्रामध्ये खळबळ निर्माण केलेली आहे. पक्षाचे प्रमुख काय निर्णय घेतलेले याच्याशी मला देणं घेणं नाही. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मला सोडवायचे आहेत. अर्थात त्यांना किती यश येईल नाही येईल हे निवडणुकीनंतरच ठरणार आहे. मात्र त्यांची आजची घोषणा राज्यामध्ये खळबळ निर्माण करणे ठरली आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.